Hello everyone, welcome to Cord's Kitchen. Today we will be preparing kahada recipe in order to make our immunity strong. So let's go and collect the ingredients. साहित्य 2 ते 3 अळूशाचे पानं, गुळवेलाच्या काड्या, चवीनुसार गूळ, वेलदोडे, मिरे, लवंग, दालचिनी, आलं, तुळशीचे पानं, गवती चहा. सर्वप्रथम 2 ग्लास पाणी, 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. ठेचलेलं आलं, तुळशीचे पानं, गुळवेलाची काडी, गवती चहा, दालचिनी, 2 ते 3 लवंग, चवीनुसार मिरे 3 ते 4, गूळ चवीसाठी, वेलदोडे, अडुळशाचे पानं, 1 चमचा हळद. सो आता आपण सर्व इंग्रेडियंट्स टाकून दिले. त्याला 15-20 मिनटं बॉईल होऊ द्यायचं चांगलं. सर्व अर्क पाण्यामध्ये उतरून जाईल. ह्या काढ्याने तुमचा खोकला असेल, सर्दी असेल, तो 3 दिवसात बरा होऊन जाईल आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती छान वाढेल. ह्या काढ्याची गरज आपल्या सर्वांना आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याची साठी. चांगला उकळू द्यायचा हा काढा. तर आपला काढा आता आटला आहे. 15 मिनटं आपण त्याला उकळलं आहे. आता पिण्यासाठी एकदम तयार आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.